शेठजी थोडं काम होतं तुमच्याकडे. शेठजी ए बाबा काय काम आहे, लवकर बोल. नाही थोडी उचल पाहिजे होती. पुढच्या पगारात घ्या ना कापून. अहो नाही म्हणजे आता सणासुदीचा दिवस आहेत ना. आज लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीपूजन होते मग बघू. अहो नाही शेठजी आता सणासुदीचा दिवस आहेत. पोरांना खेळणी न्यायची आहे, फटाकडे घेऊन जायचे आहेत, कपडे पण घेऊन जायचे आहेत त्यांना. नंतर बघू. अहो शेठजी एक काम चुकार, गाडी खाली कर. यार का बेवड़ा बेला पाए. आई बाबा फटाकडे कधी आणणार आहे? आणणार आहे संध्याकाळी. बाहेर पोरं फटाकडे वाजवते, आम्हालाच नाही. सिद्धी अरे गप ना. सांगितलं ना एकदा बाबा आणणारे फटाके म्हणून. अभ्यास नाही का तुम्हाला? जा बरं अभ्यास करा. कोण आहे? कोण आहे? अगं मी दारू गडलो. हा काय कुत्रा मित्र मागे लागली काय तुमच्या? काय झालं? केवढं घाम आलाय तुम्हाला? काय झालं? असं काय वागताय तुम्ही? बोला की. काय झालं? आज पण भाजी वाया घालवली का? तुम्हाला खायची नसेल भाजी तर सांगत जा. रोजच्या रोज भाजी वाया जाते. भाजी 10 रुपये पावशेर भाजी आहे.
आता काय बघताय त्याच्यात? मी काय बोलते याच्याकडे लक्षच नसतं बघा माणसं. काय शोधताय? काय शोधताय? काय झालं? काय नाही ग, सांगतो तुला. जेवायला वाट. काय ग? मला वाटलंच होतं बघा, तुम्हाला काय असलं जमणारच नाही. तुम्ही करूच शकत नाही बघा असं. आपल्याला नाही व्हायचं बघ तसलं. चोरी काय आपलं काम आहे का? अहो, सरळ माणसाला नाही जमत हे सगळं. अगदी खरं बोलली बघ. बरं आठवलं, काय ग? उद्या येताना पोरांसाठी फटाके घेऊन या. आणि जमलं तर कपडे पण आणा. बरोबर आणतो की. आणि तुझ्यासाठी साडी पण. साडीच राहू द्या, पण आधी फटाके आणा बरं पोरांना. सकाळपासून तगादा लावलाय बघा माझ्या मागे. फटाके कधी आणणार पप्पा म्हणून. उद्या येताना आठवणीने घेऊन या. आणतो. गुणाची पोर आहेत बघ आपली. चला पडू आता. हो बाई, विसरलेच बघा. काय ग? हो, सकाळी सकाळीच लक्ष्मी येणार आहे मला हाक मारायला. काय कामाला जायचंय ना. चला झोपा. बाई ग. अगे चल ना लवकर, उशीर होतोय एक तास. अगं ऐकलं का? अहो आले ना. बरं येताना पोरांना फटाके आठवणीने आण बरं का. अगं आणतो, आज उचल देणार आहे मालक. हा ठीक आहे. बरं चला. आणि पोरांना सांग हा की आज बाप्पा आहे ना फटाकडे घेऊन येणार म्हणून. हा? चालेल. लवकर या संध्याकाळी. अगं बाई, दूध तापायला ठेवलंय मी, विसरूनच गेले. शेठजी. हो शेठजी. उचल देणार होतात ना आज? कसली उचल? अहो तुम्ही काल तर म्हणाला की उद्या उचल देतो म्हणून. अरे बाबा, आज लक्ष्मीपूजन आहे, बघू नंतर. अहो तुम्ही काल सुद्धा हेच म्हणाला की आज लक्ष्मीपूजन आहे. आज सुद्धा तुम्ही हेच म्हणताय की आज लक्ष्मीपूजन आहे. काय पिऊन आले काय? एक काम चोर, गाडी खाली कर लवकर. आले. काय कुत्र मित्र मागे लागले की काय तुमच्या? किती घाबरलाय? बोला ना काहीतरी. ताप आहे का तुम्हाला? किती आले? सांगा ना काय झालं? बोलत पण नाही माणूस काय.
पोरांसाठी आणले, पोरांसाठी कपडे पण आणले. या बया. काय ग आज जाम खुश आहेस. पोरांना फटाके आणले ना तुम्ही आणि कपडे आणले, ते फार बरं केलं ग बघा. आणि तुला साडी आणली ती छान आहे. मग दुकानदाराला 50 साड्या पुढे टाकायला लावल्या आणि त्याच्यातून एक साडी निवडून आणली बघ. खरंच छान आहे साडी. पण काय हो, मी म्हणते मालकाने एवढी उचल दिली तुम्हाला? अगं अशी उचल कोण देत असतं घ्यायला. म्हणजे म्हणजे काय नाही काय नाही. नक्की काही नाही ना? अगं नाही म्हणून सांगितलं ना तुला. काय नाही. नाही म्हणजे काय उलट सुलट केलं नाही ना तुम्ही? आता नाही म्हणून सांगितलं नाही एकदा का सगळं सांगायलाच पाहिजे तुला? उचला शिकवण देत नसतं ग, घ्यावी लागते. तुला नाही कळायचं. ते जाऊ दे, झोपतो. मी बी विसरले बघा. अहो सकाळी सकाळी लक्ष्मी येईल ना हाक मारत. ड्युटीला नाही का जायचं मला? झोपा तुम्ही बी, झोपा आता.
येतोय ती झोपली अजून. नाही नाही सांगतो ना, ती उठली ना की तिला सांगतो मी लक्ष्मीबाई आल्या त्या म्हणून. हो हो बरं या. अहो साहेब